हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम हेल्दी व सॉफ्ट असा पालक पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी पालकची एक जुडी स्वच्छ धुवून ब्लांच करून घेतलेली आहे। ती आता आपण मिक्सरच्या ग्राइंडिंग जारमध्ये टाकून घेणार आहोत। त्यानंतर यामध्ये आपण 1 इंच आल्याचा तुकडाही टाकणार आहोत। भरपूर असा लसूण टाकून घ्यायचा आहे। लसणामुळे पराठ्याला छान असा फ्लेवर येतो। इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात। याची आपण पेस्ट करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता इथे आपली पालक पेस्ट रेडी झालेली आहे। चला आता आपण डो तयार करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेणार आहोत। अर्धा चमचा धना पावडर हे टाकून घ्यायची आहे। थोडेसे तीळ टाकून घेणार आहोत। पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तोही आपण हातावर क्रश करून टाकून घेणार आहोत, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर येतो। चवीनुसार मीठही टाकून घेणार आहोत। त्यानंतर ह्यामध्ये आपण जशी लागेल तशी पेस्ट ॲड करून याचा सॉफ्ट असा डो तयार करून घेणार आहोत। एकदम पेस्ट ॲड करायची नाही आपल्याला, थोडी थोडी करूनच आपण यामध्ये पेस्ट ॲड करणार आहोत आणि डो फॉर्म करून घेणार आहोत। आपले पराठे रेडी होत आहे। तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। तुम्ही बघू शकता इथे आपला डो रेडी झालेला आहे। याला आपण तेल लावून एकसारखा करून घेणार आहोत आणि 10 मिनिटं रेस्ट व्हायला ठेवणार आहोत। दहा मिनिटं झालेली आहेत। हाताला तेल लावून हा डो आपण पुन्हा एकसारखा करून घेणार आहोत आणि ज्या साईजचे पराठे हवे आहे त्या साईजचे गोळे तयार करून घेणार आहोत। तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। इथे आपला एक गोळा रेडी झालेला आहे। याचप्रमाणे आता आपण बाकी सगळे गोळे तयार करून घेणार आहोत। इथे आपले सगळे गोळे रेडी झालेले आहेत। चला तर आता आपण पराठा लाटून घेणार आहोत। इथे मी एक गोळा घेतलेला आहे। कोरड्या पिठात डस्ट करून आपण याचा छान असा पराठा लाटून घेणार आहोत। अगदी जाडही ठेवायचं नाही आपल्याला, मीडियम असा आपण हा पराठा लाटून घेणार आहोत। लहान मुलं जर पालक खायला नाटक करत असतील तर त्यांना या पद्धतीने पालक खाऊ घालण्याचा हा एक उत्तम पर्याय आहे। इथे आपला एक पराठा लाटून झालेला आहे। हा आता आपण दोन्ही साइडने छान असा भाजून घेणार आहोत। तवा छान गरम झाला की यावर आपण पराठा टाकणार आहोत आणि छान दोन्ही साइडने भाजून घेणार आहोत। एक साइड थोडी भाजत आली की आपण पराठा टर्न करून घेणार आहोत आणि याच पद्धतीने अलटून पलटून दोन्ही साइडने छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत पराठा भाजून घेणार आहोत। यावर आता आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत। पराठा भाजताना इथे तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकतात। मी इथे पराठा भाजण्यासाठी तुपाचा वापर करत आहे। तुपामध्ये पराठ्याचा फ्लेवर खूप छान असा येतो, त्यामुळे शक्यतो तुपाचाच वापर करा। याच पद्धतीने आता आपण बाकी सगळे पराठे भाजून घेणार आहोत। अगदी हेल्दी व झटपट हे पराठे रेडी होतात। हे पराठे तुम्ही ब्रेकफास्टमध्येही एन्जॉय करू शकतात किंवा ॲज अ इव्हिनिंग स्नॅक्स म्हणूनही एन्जॉय करू शकतात, किंवा अगदीच तुम्हाला हलकं फुलकं खायचं असेल तर डिनरमध्येही तुम्ही हे पराठे बनवून खाऊ शकतात।
अगदी झटपट व मस्त असे हे पराठे रेडी होतात। दोन्ही साईडने व्यवस्थित असं शेकून झाल्यानंतर हाही पराठा आपण काढून घेणार आहोत। हे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा चटणीसोबतही एन्जॉय करू शकतात। तर बघू शकतात इथे आपले पराठे एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेले आहेत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।